शेतकऱ्यांच्या समस्या कोणत्या असा जर प्रश्न कोणी विचारला तर मी त्याला उत्तर देईन की आजच्या घडीला शेतकऱ्याची सर्वात मोठी समस्या ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या ही आहे. बाकीच्या इतर गोष्टीकडे नंतर पाहता येईल, परंतु शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत गंभीरपणे विचार केला पाहिजे. काय कारण आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं, ह्याचा विचार करताना पहिल्यांदा असं लक्षात येतं की ह्याच्या बाबतीमध्ये आतापर्यंत काय अहवाल आले ते पाहायला हवे. पहिला अहवाल टाटा इन्स्टिट्यूटचा आला, तो काही सरकारनं आपणहून नेमलेला नाही, लोक कोर्टात गेले. कोर्टात गेलेल्या लोकांना कोर्टाने सरकारला सांगितलं की तुम्ही टाटाला ही जबाबदारी सोपवा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या व्हायला लागलेत त्यांच्या कारणांचा अभ्यास करा. आणि टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसनं पहिला रिपोर्ट तयार केला आणि त्याच्यात त्यांनी असं सांगितलं की कर्जबाजारीपणा हे कारण आहे. परंतु आपल्याकडं फार दिवटे लोक आहेत ज्यांना त्यांना अनेक कारणं आपल्या पद्धतीने सांगितले. आर आर पाटलांनी सांगितलं होतं की खाजगी सावकारी हे शेतकरी आत्महत्यांचं कारण आहे. ते कारण खरं आहे का? त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं कोपरापासून ढोपरापर्यंत फोडून काढेल सावकारांना वगैरे. हे तपासलं पाहिजे. खाजगी सावकारी हे किती कर्ज देत असते? खाजगी सावकारीकडे लोक पाईपलाईन करायची आहे, विद्युतीकरण करायचं आहे, त्यावेळेला नाही जात. जेव्हा खूप नड असते आणि थोड्याशा पैशांची गरज असते, एवढे मिळाले की माझं काम होतं, त्या मदतीच्यासाठी लोक खाजगी सावकाराकडे जात असतात. तुम्हाला मी हेही सांगेन की बँकिंग नव्हतं त्यावेळेला, या शेतकऱ्यांचं अवलंबन त्या खाजगी सावकाराकडे होतं. ही गोष्ट खरीच आहे की खाजगी सावकाराने शेतकऱ्यांना पिळलं एकेकाळी, आणि त्याचं कारण वेगळं धोरण होतं. परंतु काळाच्या बरोबर तीही परिस्थिती बदलत गेली. आज जे शेतकरी छळले जातात ते खाजगी सावकारीच्या तुलनेमध्ये आपल्या शासकीय जी बँकिंग आहे त्या बँकिंगच्या मार्फत लोकांच्यावर जास्त ताण येतो असं दिसून येतं. त्याचं कारण असं आहे की खाजगी सावकाराच्या पाठीशी सरकार नसतं, पोलीस नसते, मात्र बँकांच्या पाठीशी सरकार आणि पोलीस असते, आणि ह्याची दहशत भयानक असते. खाजगी सावकारी हे कारण जर आपण नाकारलं तर दुसरं कोणतं कारण सांगितलं जातं? तर मागच्या कृषी मंत्री, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं कौटुंबिक कलह, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलं की प्रेम लफडी वगैरे हे कारण आहे. अरे प्रेम आणि लफडी, आज तुम्ही हिंदी मालिका बघा, त्याच्यामध्ये कोणत्या वर्गामध्ये हे सगळं चाललेलं दिसतं? उच्चगुरु वर्गामध्ये हे लफडी प्रेम हे जास्त चालतं, तिथं आत्महत्या होताना दिसत नाही. ग्रामीण भाग हा फेस टू फेस सोसायटी आहे, इथं असे प्रकार फारसे होऊ शकत नाही. लपून छपून असतील मी नाही म्हणत नाही, परंतु ते प्रकार तुलनेनं कमी आहेत. जर त्या कारणामुळं आत्महत्या होणार असतील तर शहरी भागात उच्चभ्रू वर्गामध्ये त्या आत्महत्या जास्त व्हायला हव्यात. मुळात अजून एक तुम्हाला सांगतो की तिसरं जे कारण सांगितलं गेलं ते तर भयानकच आहे की शेतकरी दारू पितात म्हणून आत्महत्या करतात असं म्हटलं गेलेलं आहे. आणि हे उच्चल्ली जीभ आणि लावली टाळाला ह्या प्रकाराचं हे विधान आहे. काही अभ्यास केलेला नसतो, काही माहिती नसते. किती शेतकरी दारू पितात हो? दारू पिणं हे सर्वात जास्त फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे. होतात त्या तिथं आत्महत्या? त्याच्या खालोखाल राजकीय नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये दारूचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं. तुम्ही निवडणुकीच्या काळामधले बार बघा, कोण पीत पसरेल असतं तिथं, हे सगळे कार्यकर्ते पीत असतात. आणि मग त्यांच्या आत्महत्या होतात का? एखाद्या तरी राजकीय पुढाऱ्याने दारूच्या नशेमध्ये आत्महत्या केली असं उदाहरण मिळतं का? नाही. नंबर दोनच्या म्हणजे लाचलुचपत खोर जे अधिकारी आहेत त्यांच्यामध्ये दारूचं प्रमाण जास्त झालेलं दिसतं, त्यांच्या आत्महत्या होतात का? नाही हो. पत्रकारांची आत्महत्या होतात का? तर नाही हो. आत्महत्या शेतकऱ्यांच्या होतात, दारू पिऊन शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. एक प्रकरण आपले विजयभाऊ विलेकरांनी लिहिलेलं आहे, खूप चांगलं प्रकरण आहे, की एक बाई एक माणूस आत्महत्या करतो. गावात गेल्याबरोबर लोक सांगतात की तो दारुडा होता. मग ह्यांनी विचार केला की त्या बाईला विचारलं त्याच्या बायकोला की बाबा तुझं लग्न कसं काय ह्या अशी करून दिलं?
तर तिने सांगितलं की हे त्यावेळेला दारूचा थेंब सुद्धा घेत नव्हते. मग दारूचा थेंब कधी घ्यायला लागले, तर त्या माणसांना विहीर पाडली त्याच्यासाठी खूप खस्ता खाल्ल्या, नंतर विजेच्या कनेक्शनसाठी तो 2 वर्ष थांबला आणि त्या काळामध्ये त्याला दारूची लत लागली आणि त्याच्यानंतर तो दारूत वागवत गेला. तुम्हीच अशी परिस्थिती तयार करतात की लोक व्यसनाला बळी पडावेत आणि तुम्ही नंतर म्हणतात की ते व्यसनी आहे. तुम्हाला एक फार महत्वाचा मुद्दा सांगतो मी, विचार करण्याची आपली पद्धत काय आहे हे ठरवा आणि म्हणजे तुम्हाला त्याचं उत्तर सापडेल. 2 प्रकारच्या पद्धती आहेत. पहिली पद्धत अशी आहे की बळी गेलेल्या माणसाला दोष देतात. बळी जो जातो त्याला दोष दिला जातो, म्हणजे कुणाला, की मुलगी जिच्यावर बलात्कार झाला तिलाच म्हणायचं की तू असे कपडे घालून का गेलीस, तू संध्याकाळी रात्री उशिरापर्यंत का थांबलीस तिथं, तिलाच दोष द्यायचा जिचा बळी गेला त्याला. त्या गाबड्याला त्या पोराला नाही म्हणायचं की त्याने ती हरामखुरी का केली. बळी जाणाऱ्याला दोष देणं सोपं असतं, त्याच्यात तुमचं शहाणपण मिरवता येतं तुम्हाला आणि तो तुम्हाला प्रतिकार करू शकत नाही. आणि दुसरी पद्धत जी आहे बळी घेणाऱ्याला दोष देणे. तुम्हाला सांगतो महात्मा फुले येण्याच्या अगोदर या देशामधल्या शूद्रांना दोष दिला जायचा, तुमचं पूर्वजन्माचं पाप आहे म्हणून तुम्हाला हे भोगावं लागतं, किंवा तुम्ही अडाणी राहिलेला आहे तुम्ही गलिच्छ आहात, हे सगळे दोष त्यांना शूद्रांना द्यायचे. त्यावेळेला महात्मा फुले आले आणि त्यांनी वर बोट करून सांगितलं की तुम्ही ही अशी व्यवस्था तयार केली त्याचा हा परिणाम आहे. त्यांची निरक्षरता, त्यांचं अस्वच्छ राहणं, त्यांचं काय जे काही मागासलेपण असेल ते तुमच्या कृतीचा परिणाम आहे असं महात्मा फुलेंना सांगावं लागलं. भारत स्वतंत्र व्हायच्या अगोदर, गांधीजी यायच्या अगोदर सगळेजण भारतीय लोकांनाच दोष द्यायचे, तुमच्यात जाती तणाव आहेत, तुमच्यात आमखी आहेत तणखे आहेत. गांधी म्हटले की इंग्रजांना तुम्ही बोकांडीवरून उठा, आमचं आम्ही बघून घेऊ. जो बळी घेतो त्याला जर तुम्ही दोष देणार असाल तर शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सरकारकडे बोट दाखवावं लागेल. मोठी गंमत आहे भाषेच. शब्द काय वापरला जातो? आत्महत्या. आत्महत्याचा अर्थ काय होतो? आत्म म्हणजे मी आणि हत्या म्हणजे स्वतः स्वतःची केलेली हत्या म्हणजे आत्महत्या. ही आत्महत्या असते का? एक प्रकरण होतं, एक कापसाचा शेतकरी, त्याची मुलगी लग्न होऊन गेलेली, 15,000 रुपयाचा हुंडा द्यायचा बाकी होता आणि त्यावेळेला त्याला त्रास व्हायला लागला त्या मुलीला, ती घरी येऊन वारंवार सांगायला लागली द्या. तर ह्याने सांगितलं की ह्यावर्षी मी देतो, पण दुर्दैवाची गोष्ट अशी की त्याच वर्षी त्याचं पीक गेलं आणि त्या पीक गेल्यानंतर मग तो हताश झाला. त्याने काय केलं, त्याने लिंबाच्या झाडाला गेला आणि स्वतःला दोरी बांधून स्वतःच स्वतः मेला. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये बातमी शेतकऱ्याची आत्महत्या. तिकडं काय झालं, मुलगी आता तर बाप मेलेला आहे, पैसे येण्याची शक्यताच राहिलेली नाही, त्या मुलीनं काय केलं, स्वतःच पेट्रोलचा डबा घेतला, आपल्या अंगावर ओतला, स्वतःच हाताने काडी लावली आणि तू मेल्यानंतर दुसऱ्या दिवशी बातमी आली अजून एक हुंडा बळी. तिथं शब्द आत्महत्या नाही वापरलं, तिथं हुंडा बळी. हुंडा बळी या शब्दाचा अर्थ काय, सासर दोषी आहे. हा मृत्यू जो आहे ना, जरी तिनं स्वतः जाळून घेतलेला असेल तर त्याचं कारण सासराचा सासर वाडीतल्या लोकांनी केलेला छळ आहे असं इंडिकेट करणारा तो शब्द येतो. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये येत नाही. अरे तो कर्ज बळी शब्द वापरा, सरकार बळी शब्द वापरा, पण नाही, तिथं आत्महत्या. कारण तुमची मानसिकता अशी आहे की जो बळी जातो त्यालाच दोष द्यायचे आहे. मला मुद्दा असा आहे त्याच्यामध्ये की शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या बाबतीमध्ये जी कारणं सांगितली गेली ती सगळी तकलादू चुकीच्या विचार पद्धतीवर आधारित होती आणि ती खोटी होती. शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं खरं कारण हे नवे ताण आहे. नवे ताण, शेतकरी शेतकऱ्यांच्या आत्महत्या पूर्वी होत नव्हत्या का? आता आपण साहेबराव करपेची लँडमार्क मानतो, ही आत्महत्या 19 मार्च 1986 झाली, म्हणजे ग्लोबलायझेशन यायच्या अगोदर. काही शहाणे असं म्हणतात बरं का की उदारीकरणामुळे आत्महत्या व्हायला लागली. साहेबराव करपे हे त्याचं उत्तम उदाहरण आहे की उदारीकरण स्वीकारायच्या अगोदरची ती आत्महत्या सहकुटुंब, त्याच्या अगोदरही असंख्य आत्महत्या होत होत्या. परंतु सरकारनं जी नोंद, क्राईम रेकॉर्ड ब्युरोनं जी नोंद सुरू केली त्याच्यामुळे लक्षात येतं की हे 2000 नंतरचे आत्महत्या आहे. ते त्याच्या नोंदी नंतर व्हायला लागल्या, आत्महत्या पूर्वीही होत होत्या हे इथं लक्षात घेतलं पाहिजे.
ग्लोबलायझेशन आत्महत्या झाल्या असं मानण्याला कुठलाही आधार नाही. कारण तसं जर असतं तर जगभर झालं असतं, कारण जगभर ग्लोबलायझेशन आलेलं आहे. तसं दिसत नाही. नवे ताण हे मूळ कारण आहे. भारतामधलं ग्लोबलायझेशन हे फक्त इंडियामध्ये आलं, भारतामध्ये आलं नाही. भारत आणि इंडिया शरद जोशीनेच केलेलं वर्गीकरण आहे. शहरी म्हणा, शहरी म्हणजे एक भूगोलाच्या रचनेमध्ये नाही, नॉन ऍग्रिकल्चर इंटरेस्ट अँड ऍग्रिकल्चरल इंटरेस्ट ह्याला आपण भारत आणि इंडिया असं म्हणू शकतो. तर हे जे काही उदारीकरण आलं ते इंडियामध्ये आलं, भारतामध्ये अजिबातच आलं नाही. आणि त्याचा ताण मात्र पडायला लागला. नवी टेक्नॉलॉजी आलेली आहे, लोक त्याचे ताण यायला लागलेले आहेत, आणि ह्या ताणामुळे ह्या आत्महत्यांमध्ये वाढ झाली यात वाद नाही. उदारीकरण आल्याने नव्हे आत्महत्या, उदारीकरण शेतीमध्ये न आल्यामुळे आत्महत्या वाढलेल्या आहेत हे लक्षात घेणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि इथं सगळ्यात मोठी गोची होते. मी जसा हा विषय घेतला की शेतकऱ्यांच्या आत्महत्याबद्दल जर तुमचं स्पष्ट भूमिका नसेल तर शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे तुम्ही नीटपणे पाहू शकत नाही. आणि त्याचप्रकारे दुसरेही जे दिशाभूल करणारे मुद्दे आहेत त्यांचाही सगळ्यांनी विचार करायला हवा. कारण शेतकऱ्यांच्या प्रश्नाला जे तीन कायदे जबाबदार आहे असं मी म्हणतो, हे कायदे ह्या गोष्टीचा पुरावा आहे की शेतीमध्ये उदारीकरण आलेलं नाहीये. सिलिंग कायदा आहे, सिलिंग कायदा ठेवणं म्हणजे उदारीकरण आहे का? आवश्यक वस्तू कायदा ठेवणं म्हणजे उदारीकरण आहे का? उदारीकरणाचा साधा अर्थ असा आहे की सरकारी हस्तक्षेप कमी करणं. सरकारी हस्तक्षेप वाढवणारेच तुम्ही ठेवलेलं असेल जर शेतीच्या क्षेत्रामध्ये तर ती संकटग्रस्तच होणार आहे. म्हणून शेतकऱ्यांचा आजचा जो निकडीचा प्रश्न असा आहे की शेतीमध्ये उदारीकरण येणं ही आमची आजची गरज आहे.